आदिमाई शिवशक्ती अरे आ आ गणाधीश जो ईश सर्व गुणांचा मूळारंभ आरंभ तो निर्गुणाचा नमो शारदा मूळ चत्वारवाचा गमो पंत अनंत या राघवाचा बाप्पा गजाननाचे मी गातो गुणगान बाप्पा गजाननाचे मी गातो गुणगान शुभ कार्य रम्य देवा जगी पहिला मान शुभ कार्य रम्य देवा जगी पहिला मान शिवशक्ती अर्जुन पोखरत्न पुरस्कार शाहीसंदीप मोरे आणि रामदास तालुका म्हसळा जिल्हा रायगड मुक्काम रोहिणी अखंड सदालाल घराण्याचा तुझ्यामुळे सुखी संसार तुझ्या भक्तीचा केला स्वीकार तुझ्यामुळे सुखी संसार केलं हृदयात माझ्या घर केलं हृदयात माझ्या घर तुझ्यामुळे गणेश आदरणाला लागती स्वराला स्वर
तुझ्यामुळे गणेश आदरणाला लागती स्वराला तुझ्यामुळे गणेश आदरणाला लागती स्वराला तुझ्यामुळे गणेश आदरणाला लागती स्वराला तुझं माझा बाप आणि तुझं माझी माय रे तुझ्या साऱ्या भक्तांना ही तुझं न्याय रे तुझ्या साऱ्या भक्तांना देवी तुझं न्याय रे तुझ्या साऱ्या भक्तांना देवी तुझं न्याय रे दूर करसी तू हंकार साऱ्यांचे स्वप्न साकार दूर करसी तू हंकार साऱ्यांचे स्वप्न साकार कसे मिळू तुझे उपकार तुझ्यामुळे गणेश आदरणाला लागती स्वराला तुझ्यामुळे गणेश आदरणाला लागती स्वराला कोणीतरी चुकला देवा त्याला तू पाय रे संकट समजी देवा तर तू तुझे पाय रे संकट समणे देवा करतो तुझे पाय रे संकट समणे देवा करतो तुझे पाय रे तुझी माया ही अपरंपार दूर करी तो अंधकार तुझी माया ही अपरंपार दूर करी तो अंधकार आज श्रीनाथ जोडतो कर तुझ्यामुळे गणेश आदरणाला लागती स्वराला तुझ्यामुळे गणेश आदरणाला लागती स्वराला तुझ्यामुळे गणेश आदरणाला लागती स्वराला हा चालताना चुकला ताल झाले मिलादून लाले लाल हा चालताना चुकला ताल झाले मिलादून लाले लाल येते आठवण माझ्या सख्याचे मन मोहरल मन बावरल कशी जादू माझ्या मन मोहनाचे मन मोहरल मन बावरल कशी जादू माझ्या मन मोहनाचे मन मोहना मन बावरला कशी जादू माझ्या मन मोहना मन मोहना मन बावरला कशी जादू माझ्या मन मोहना हिरास धोका तुझ्यवनात त्या माळरानावर अलगदबाई पुन्हा उमटल्या कशाच्या गालावर कशाच्या गालावर कशाच्या गालावर निळ झालं गुलाबी आभाळ निळ झालं गुलाबी आभाळ तुझ्या कीर्तीचा हा मेळ निळ झालं गुलाबी आभाळ तुझ्या कीर्तीचा हा मेळ पिता वाद तुझ्या या मिलनाची मन मोहना मन बावरला कशी जादू माझ्या मन मोहनाची मन मोहना मन बावरला कशी जादू माझ्या मन मोहनाची मंडळी, ही गोष्ट आहे तिच्या अश्रून मागच्या रणाची आणि आपल्या सैनिकांच्या शौर्याच्या महाभारताची. पहलगाम मध्ये जेव्हा तिच्या कपाळावरचं कुंकू पुसलं गेलं तेव्हा संपूर्ण राष्ट्राचं मस्तक खाली फुटलं होतं. पण त्या अश्रूला शस्त्र बनवून सैनिकांनी धर्मयुद्ध छेडलं. ऑपरेशन सिंदूर म्हणजे त्या स्त्रियांच्या शौर्याचं स्मरण. ज्यांनी फक्त नवऱ्यालाच नाही तर देशालाही दिलं.
जिंकलाय. 22 एप्रिल पहिलगाम जम्मू काश्मीर सारखं ठिकाण जिथे आमचे बंधू भगिनी फिरायला जातात, मन मुराद आनंद लुटतात आणि या पाकड्यानी या घुसखोरांनी आमच्या बंधू भगिनींवर गोळीबार केला. ही घटना माझ्या देशाला शोभनीय नाही आणि जगालाही शोभनीय नाही अशी म्हणा सिंधू ऑपरेशन आणि या ग्रंथांचा सादर करतोय. ध्यानी मनी नाही आमुच्या रे, फिराया गेलो काश्मीर. ध्यानी मनी नाही आमुच्या रे, फिराया गेलो काश्मीर. अचानक या पाकड्यानी केला आमच्यावर वार, बेईमान झाला पाकिस्तान, पेटून उठला हिंदुस्तान. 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 22 एप्रिल रोजीची घटना. अहो, आमच्या बंधू भगिनी बघा, लग्न झालेलं आहे नवीनच. काही जोडप्याने फिरायला गेले. अहो, जम्मू काश्मीर आमचा भारताचा स्वर्ग आहेच मुळात. आणि अशा निसर्गरम्य ठिकाण आनंदाने मिळवण्यासाठी आमचे हे सगळे बघा कसे मनमुराद आनंद लुटताय. त्यांच्या मनी द्याने नाही हो. अचानक आमच्यावर ही वेळ येईल आणि आमच्या प्रत्येक कुंकू पुसलं जाईल. अरे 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 पाकड्यानो, तुम्ही पाप केलं हो, पाप केलं. का आमच्या पत्नीचं कुंकू पुसलं हो तुम्ही का? आनंद लुटण्याने वरलं भलेगाम काश्मीर. पाकड्यांची नजर लागली आमच्या जीवावर. पाकड्यांची नजर लागली आमच्या जीवावर, पाकड्यांची नजर लागली आमच्या जीवावर. धर्म विचारून माझे सिंदूर घेतले ते हिरावून. धर्म विचारून माझे सिंदूर घेतले ते हिरावून. बेईमान झाला पाकिस्तान, पेटून उठला हिंदुस्तान. बेईमान झाला पाकिस्तान, पेटून उठला हिंदुस्तान. मंडळी बघा, हे पाकिस्तानी घुसखोर अहो धर्म विचारतोय. तू हिंदू आहेस का मुस्लिम आहेस? तर हिंदू असेल तर माझ्या या भगिनीचं कुंकू पुसलं जाते. अरे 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 अरे, हे माणुसकीला न शोभणारी गोष्ट. आणि मुसलमान असेल तर त्या धर्माचा अधिकार. अरे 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 अरे, काय हे देवा परमेश्वरा, हे जगात काय चालू आहे? शेवटची 5 मिनिटं शिल्लक. आणि हे न शोभणार आहे त्या पाकड्याने माझ्या बंधूंचं, भगिनींचं कुंकू पुसलं हो, कुंकू पुसलं. बघा बघा कसे पेटून गोळीबार केलेला आहे माझ्या बांधवांवर. अरे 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 अरे. गावाच्या लेकीचं हिरावून घेतलं ते सिंदूर. ऑपरेशन सिंधू नावाने दिलं ते उत्तर. ऑपरेशन सिंधू नावाने दिलं ते उत्तर. ऑपरेशन सिंधू नावाने दिलं ते उत्तर. आभार मानलं भारतीयांनी, हो आभार मानलं
महिन्यानी